लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज लाईव्ह चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शोध सत्य बातमीचा। नमस्कार, महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। मी सुधा। या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणोबा डेव्हलपर्स। चांगडोली फाट्यावर एका हॉटेलमधील गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन मोबाईल शॉपीसह हॉटेल जळून खाक झाल्याची घटना घडली आहे। पुणे नाशिक महामार्गावरील चांडोली फाटा येथे मोबाईल शॉपी शेजारी असलेल्या हॉटेलमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने दोन्ही दुकानांना आग लागली। घटनास्थळी राजगुरुनगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या गाडीने आग आटोक्यात आणली, मात्र दुकानातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या। नशिबाने दोन्ही दुकानांमध्ये कोणी नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी झाली आहे। घटना समजताच घटनास्थळी खेड पोलीस स्टेशनचे कर्मचारी दाखल झाले असून नेमकी आग कशामुळे लागली याचा तपास घेत आहेत। या दुकानातील गॅस छप्पर तोडून उडून गेला। ब्युरो चीफ, महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी राजगुरुनगर तालुका प्रतिनिधी सुनील थिगळे। महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज लाईव्ह चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।